आता मी आहे कोळीच्या प्रत्येक व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी आजच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका। आई एकविरा देवीला देव खंडेराला वंदन करून मी दुर्गेश भोईर तुम्हा सर्वांचं आपल्या मी ऐकूमध्ये अतिशय मनापासून स्वागत करतो। मित्रांनो, महाराष्ट्रातील प्रत्येक कोळीवाड्यामध्ये लग्न समारंभ असू दे, हळद असू दे, साखरपुडा असू दे किंवा पावसाळ्यातील मस्त थंड वातावरणातील एखादा नॉनव्हेजचा स्पेशल वार असू दे, या दिवशी सुक्या मासळीचा बेत हा आखलाच जातो। मी पावसाळ्याचा उल्लेख इथे मुद्दामूनच करत आहे, कारण पावसाळ्यामध्ये संपूर्ण किनाऱ्यावरच्या ज्या मासेमारीला जाणाऱ्या बोटी असतात त्या बंद असतात, अर्थातच मासेमारी बंद असते आणि मासेमारी बंद असल्यामुळे आपल्या बाजारामध्ये, जवळच्या बाजारामध्ये ओली मासळी ही कमी येते। ओल्या मासळीचा जो लॉट आहे तो कमी येतो आणि ओली मासळी जर आपल्या बाजारामध्ये कमी येऊ लागली की ॲटोमॅटिकली आपल्या घरातले साठवणीचे जे डबे आहेत ते ओपन होतात आणि मस्तपैकी सुक्या मासळीचा बेमुरात आनंद लुटला जातो। मित्रांनो, तुम्ही कधी कोळी बांधवांच्या हळदीला किंवा साखरपुड्याला किंवा असा कोणत्याही सोहळ्यामध्ये जर अटेंड केला असेल तर मस्तपैकी एखाद्या बाजूला काउंटर, सुक्या मासळीचा काउंटर आहे हा सजलेला असतो। त्याला मी स्पेशली सुक्या मासळीचा आचार म्हणून बोलतो। पण हा आचार नेमका कोणता, तर ह्यामध्ये सुके बोंबील केलेले असतात, सुका जवळा केलेला असो, त्याच्यानंतर सुकी कर्दी केलेली असते, सुक्या कर्दीचा आंबट केलेला असतात, बरेचसे सुक्या मासळीचे आयटम्स वगैरे असतात, मस्त की झणझणीत केलेले असतात, नाकाडोळ्यातून मस्त की पाणी येतं आणि तीच खरी मजा आहे मित्रांनो। तर याच सुक्या मासळीमध्ये आज आपण एक अशीच वेगळी आणि पारंपरिक डिश पाहणार आहोत, सुका जवळा वांगी। मित्रांनो, सुक्या मासळीमध्ये आपण सुके बोंबील, त्याच्यानंतर सुकी करंदी हे आयटम्स आणि या रेसिपी आपण पाहिल्याच असतील। जर तुम्ही पाहिल्या नसतील तर लगेचच ही रेसिपी पाहिल्याच्यानंतर वेळ काढून हे 2 व्हिडिओ देखील पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला आपल्या झालेल्या सुक्या मासळीच्या ज्या रेसिपी आहेत त्याही पाहायला मिळतील। आणि चला, आता बोलण्यामध्ये आपण वेळ नको घालूया, लगेचच आपण कृतीकडे वळूया। आपण कृतीकडे वळण्या अगोदर या रेसिपीसाठी लागणारं साहित्य पाहून घेऊया। आजच्या रेसिपीसाठी लागणारं साहित्य आहे सुका जवळा 250 ग्रॅम, 2 कांदे पातळ बारीक चिरलेले, 2.5 टेबलस्पून ठेचलेलं आलं लसूण, 1 वाटी बारीक चिरलेला पातीचा कांदा, 1 वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर, 2 वांगी मध्यम काप केलेली, 1 मोठं टोमॅटो मध्यम काप केलेला, 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या, 1 टीस्पून हळद, 2.5 टेबलस्पून सिक्रेट कोळी मसाला, 6 ते 7 कोकमाच्या पाकळ्या आणि चवीनुसार मीठ। सुरुवात आपण सुका जवळ्यापासून करणार आहोत। हा जो सुका जवळा आहे तो आपल्याला सर्वप्रथम क्लीन करून घ्यायचा आहे। क्लीन कसा करायचा आहे तेही मी तुम्हाला सांगतो। ऑलरेडी हा सुका जवळा असो, हा कॉन्क्रीटचा जो सरफेस असतो त्याच्यावरती भर उन्हामध्ये सुकवला जातो, त्याच्यामुळे बरीचशी धूळ वगैरे, डस्ट वगैरे त्याच्यावरती बसलेली असते। आणि ह्याला क्लीन कसा करायचा आहे, तो थोडं कोमट पाणी करायचं आहे। कोमट पाणी केल्याच्यानंतर त्यामध्ये जास्त उकळवायचं पण नाही आहे, थोडं कोमट पाणी करायचं आहे। त्या कोमट पाण्यामध्ये हा सारा जवळा टाकून घ्यायचा आहे। एक साधारण 2 ते 3 मिनटं, 2 मिनटं पण खूप झाली, 2 मिनटं टाकल्याच्यानंतर त्याला हलक्या हाताने थोडंसं वॉश करून घ्यायचं आहे। त्याच्यानंतर साध्या पाण्याने पुन्हा वॉश करायचं आहे आणि त्याच्यानंतर ह्याच्यावरची जी डस्ट वगैरे ती खाली तळाला जमा होईल आणि दुसऱ्यांदा आपण धुतल्याच्यानंतर त्याला पूर्ण गाळून एका वाटीमध्ये काढून घ्यायचा आहे। तो आपण अशा प्रकारे क्लीन करू शकतो। मी ऑलरेडी इथे शॉर्टकट तुम्हाला दाखवलेला, मी ऑलरेडी त्याला आपली शूटिंग सुरू व्हायच्या अगोदरच त्याला क्लीन करून घेतलेलं आहे, म्हणजे आपला कुठचाही टाईम आहे तो वाया जायला नको। तर आपण आता सुरुवात करणार आहोत तेल टाकण्यापासून। साधारण 5 टेबलस्पून ऑइल इथे आपल्याला यूज करायचं आहे। चला, आपलं तेल मस्तपैकी तापलेलं आहे। आता यामध्ये आपण जो बारीक चिरलेला कांदा आहे तो टाकून घेऊया। परतून घेऊया। कांदा हलका परतून झाल्याच्या नंतर यामध्ये आपण ही बारीक चिरलेली मिरची आहे, हिरवी मिरची इथे टाकून घेऊया आणि सोबतच हा जो पातीचा कांदा आहे तो देखील टाकून घेऊया।
पुन्हा चांगलं परतून घेऊया. चला, आपला कांदा, परत त्याच्यानंतर बातीचा कांदा, मिरची वगैरे हे चांगलं बऱ्यापैकी परतून झालेलं आहे. आता यामध्ये आपण हळद आणि आपला सिक्रेट कोळी मसाला टाकून घेऊया. मी इथे आलं लसूण ह्याच्यानंतर टाकणार आहे, अगोदर मुद्दाम टाकणार नाही, कारण का मला त्याचा जो आलं लसणाचा जो जिंजर गार्लिकचा जो ॲक्च्युअल फ्लेवर आहे तो मला पूर्णपणे या जवल्यामध्ये मिक्स पाहिजे, म्हणून मी त्याला ठेचून घेतलेला आहे. अगोदर टाकल्याने काय होईल की तो पूर्ण तेलामध्ये मिक्स होईल. मान्य आहे की त्याचा फ्लेवर तिथेच राहील, पण तो थोडा नरम पण होईल. पण मला तो आला लसणाचा जो बारीक बारीक कण आहे तो थोडा कच्चा पाहिजे. दाताखाली चावताना पण जी एक वेगळी मजा येते ती वेगळीच असते. हळद टाकून घेऊया. त्यानंतर सिक्रेट कोळी मसाला, परतून घेऊया. आता लगेचच यामध्ये आपण हे जे क्रश केलेलं म्हणजे जे ठेचलेलं आलं लसूण आहे ते टाकून घेणार आहोत. हे पण या मसाल्यामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. हळद आणि लसूण हलका परतून झाल्याच्या नंतर पटकन हा जो क्लीन केलेला सुका जवळा आहे तो देखील यामध्ये टाकून घ्यायचा आहे. चांगला एकजीव करून घ्यायचा आहे मसाल्यामध्ये. जवळा चांगला एकजीव झाल्याच्या नंतर यामध्ये ही जी वांगी आहेत हे देखील आपण टाकून घेऊया आणि तीसुद्धा चांगली एकजीव करून घ्यायची आहेत या जवळ्याच्या मिश्रणामध्ये. वांगे देखील मस्तपैकी या जवल्याच्या मिश्रणामध्ये एकजीव झालेले आहे. आता साधारण आपण 2-2 मिनटं या वांगीला आणि पूर्ण जवल्याच्या मिश्रणाला वाफ देणार आहोत. यावरती झाकण ठेवून घेऊया. डायरेक्ट आपण 5 मिनटं वाफ नाही देणार आहोत, कारण आपण कोलगट जे भांडं म्हणजे ताट मोलतात ते नाही ठेवलेलं वरती पाणी ठेवण्यावरती. ह्याच भांड्याचं जे झाकण आहे तेच मी ठेवलेलं आहे आणि 2-2 मिनटं फक्त आपण वाफ देणार आहोत. 2-2 मिनटांनी परतून घेणार आहोत. चला, झाकण ओपन करून घेऊया आणि परतून घेऊया. पुन्हा आपण यावरती झाकण ठेवून घेऊया आणि साधारण 1 ते 2 मिनटं आपल्याला वाट पाहायची आहे, कारण त्याच्यानंतर आपल्याला टोमॅटो देखील टाकायचे. मी अगोदर का नाही टाकले तुम्हाला माहितीच आहे. वांगी ही बुळबुळीत असल्यामुळे हिला काय फारसा वेळ लागत नाही आणि जर तिला जर टोमॅटोसोबत वांग्यांना जर टोमॅटोसोबत जर शिजवलं तर वांगी थोडी कच्ची पण राहतील आणि सोबत त्याचा लगदा पण होऊन जाईल. तर मी साधारण यानंतर आपण टोमॅटो टाकणार आहोत. चला, ओपन करून घेऊया.
आपण वांग चेक करून घेऊया शिजलं आहे की नाही. हो, बऱ्यापैकी मेल्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. येस. आता यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया. त्यानंतर कोकम पेटल्स, कोकमाच्या पाकळ्या, हे टोमॅटोज, त्यानंतर चवीनुसार मीठ, चांगला मिक्स करून घेऊया. एक वेगळं सुंदर कॉम्बिनेशन दिसतं याच्यामध्ये. जवला, त्याच्यानंतर टोमॅटो, वांगी आणि सुगंध तर बोलूच नका. आता हे पूर्णपणे चांगलं मिक्स झालेलं आहे. यामध्ये आता पाणी टाकून घेऊया साधं. जास्त पाण्याचा वापर नाही करायचा, थोडंच टाकायचं आपल्याला पाणी, बस. पुन्हा चांगला एकजीव करून घेऊया. झाकण ठेवूया. आता 5 मिनटं मस्तपैकी ह्याला स्लो गॅसवरती, मंद आचेवरती, वाफेवरती शिजवून घ्यायचं आहे. 5 मिनटानंतर हा मस्तपैकी रेडी होईल. पण तुम्हाला मित्रांनो, या सुक्या जवळची एक मस्तपैकी एक गंमत सांगतो तुम्हाला. म्हणजे स्पेशली असा लग्न सोहळ्यामध्ये किंवा हळदीमध्ये असे मोठमोठे जे गज बनवले जातात सुक्या मासळीच्या आचाराचे, स्पेशली सुक्या जवळाचा जो रस्सा निघतो, जो वरचा मस्तपैकी लाल भडक तर्री निघते, त्याच्या सोबतीला मस्त असा उकळता असा भात नुकताच आलेला असतो, तो भात घ्यायचा आणि त्याच्यावरती या सुक्या जवळ्याची मस्तपैकी तर्री टाकायची आणि त्याच्यानंतर मस्तपैकी गरमागरम ताव मारायचा. एक नंबर. नाकातोंडातून पाणी आणि मस्तपैकी असा एक सुगंध त्याच्यात आलीच आहे. तर ही रेसिपी ट्राय करायची आहे आणि ट्राय करून झाल्याच्यानंतर घरी मस्तपैकी गरमागरम वाफाळता भात बनवायचा आहे आणि ही रेसिपी एन्जॉय करायची आहे. चला, आपली शेवटची 5 मिनिटे सुद्धा झालेली आहेत आणि आपण झाकण ओपन करून घेऊया. मित्रांनो, आजची रेसिपी म्हणजे जवळा वांगीची रेसिपी एकदम कंप्लीट झालेली आहे. मी मस्तपैकी या डिशची सुंदर अशी प्लेटिंग तयार करून घेतो. आजची रेसिपी करताना मस्त जुन्या आठवणी ताज्या झाल्या तर तुमच्यासोबत शेअर करण्याची एक वेगळी संधी मिळाली आणि बोलता बोलता आजची रेसिपी कधी कंप्लीट झाली हे कळलंच नाही. पण आहे की नाही, साधी सोपी मस्तपैकी झणझणीत आणि पारंपरिक रेसिपी. आता अशाच पारंपरिक रेसिपीज आपल्या साईटवरती सुद्धा अवेलेबल आहेत, तेही मराठी टेक्स्ट स्वरूपात. त्यासाठी व्हिजिट करा www.mihaikoli.co.in या संकेतस्थळावरती. आता मित्रांनो, मी हाय कोळीला तुम्ही फेसबुक, ट्विटर, इंस्टाग्राम या सोशल नेटवर्कवरती सुद्धा फॉलो करू शकता. मित्रांनो, आजच्या रेसिपीपुरता आपण इथेच थांबणार आहोत, पण पुन्हा धमाल करण्यासाठी तुमच्यासोबत एक अशीच पारंपरिक आणि झणझणीत रेसिपी घेऊन येणार आहे. तोपर्यंत तुम्ही आजची रेसिपी ट्राय करायची आहे. रेसिपी ट्राय करून झाल्याच्यानंतर तुमच्या रेसिपीचे फोटोग्राफ्स मला इंस्टाग्रामवरती टॅग करायला विसरू नका. आणि ही रेसिपी केल्याच्यानंतर तुम्हाला आलेला या रेसिपीसोबतचा एक गोड अनुभव मला खाली कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. एका छान, सुंदर आणि स्वादिष्ट रेसिपीसोबत आपण पुन्हा भेटणार आहोत. धन्यवाद.